हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत कलिंगडचा ज्यूस. तर इथे मी अर्ध छोटं कलिंगड घेतलेलं आहे. म्हणजे साधारण एक मोठी वाटी कलिंगड एवढा आहे हे. ह्याच्यातल्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत. इथे आहे वरून ॲड करण्यासाठी सब्जाचे बी, जे मी पाण्यामध्ये भिजत घातले होते अर्ध्या तासापूर्वी. हे पहा, इथे मी घेतलेले या चमच्याने 2 चमचे साखर घेतलेली आहे. तुम्हाला जितका गोड आवडतो ज्यूस त्यानुसार घ्या. इथे आहे पाव चमचा काळं मीठ, अर्धा चमचा चाट मसाला. चाट मसाला नसेल तर जलजिरा पावडर वापरली तरीही चालेल. इथे आहे घरगुती बनवलेला लिंबाचा रस. तर आता आपण ज्यूस करण्यासाठी ना सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये कलिंगडच्या आपल्या फोडी ॲड करणार आहोत आणि त्यानंतर आपण हा जो लिंबाचा रस जो आहे मी घरगुती बनवलाय, कसा बनवलाय ह्याची रेसिपी माझ्या चॅनलवर आहे. हा वर्षभर राहतो. हे मी 2 चमचे ज्यूस ॲड करतेय आणि त्याच्यामध्येच आपण ॲड करणार आहोत साखर, चाट मसाला, काळं मीठ आणि त्यानंतर थोडीशी पुदिन्याची, हे पहा तुम्ही बघू शकता, पुदिन्याची पानं थोडीशी अगदी टाकायची आहेत. आता मी हे मिक्सरला फिरवून घेते. त्याआधी आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे 1 ग्लास पाणी. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया हा ज्यूस. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपला ज्यूस जो आहे तो तयार आहे. आता आपण हा गाळून घेऊया. हे पहा, चमच्याच्या मदतीने आता हे जे उरलेलं मिश्रण आहे हे परत आपण ज्यूसरमध्ये ॲड करायचं आहे आणि ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून परत एकदा हे फिरवून घ्यायचं आहे. ह्याच्यात मी अर्धा ग्लास पाणी आणखीन ॲड करते आणि परत एकदा आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. हे पहा, आता परत आपण पल्प फिरवून घेतलेला आहे उरलेला पाणी टाकून. आता आपण हे छान असं गाळून घेऊया. म्हणजे पूर्ण आपल्या कलिंगडाचा जो गर आहे त्याचा पूर्ण आपण रस व्यवस्थित असा गाळून घेतलेला आहे. हे पहा, आता आपला ज्यूस रेडी आहे. हा मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे मी 2 ग्लास घेतलेले आहेत आपल्या छान अशा कलिंगडाच्या सरबतासाठी. आणि आता आपण सगळ्यात आधी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे सब्जा, इथे मी 1.5 चमचा सब्जा ॲड केलेला आहे. आता आपला जो थंडगार जो ज्यूस आहे तो मस्त असा आपला ज्यूस आपण काढलेला मिक्स करायचा आहे आणि मग ग्लासामध्ये ॲड करायचा आहे. बघू शकता तुम्ही किती छान दिसतोय. आणि इथे ना मी काही तुकडे ठेवलेले आहेत कलिंगडाचे, बारीक बारीक चॉप करून सजावटीसाठी. तर ते देखील आपण ॲड करायचे आहेत. हे पहा, आणि ह्याच्यावरती पुदिन्याचं पान. आणि आपण थंडाव्यासाठी ह्याच्यामध्ये आईस क्यूब देखील ॲड करणार आहोत. हे पहा, आणि आपला कलिंगडचा ज्यूस तयार आहे. हा मी तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, बघू शकता तुम्ही आपला मस्त मस्त असा थंडगार कलिंगडचा ज्यूस
तयार आहे. कसा दिसतोय बघा, दिसतोय ना टेस्टी टेस्टी यमी यमी. तर हा ज्यूस तुम्हीही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.